शिवशाही आजपासून मुंबई ते गोवा धावणार. ख्रिसमस आणि नवीन वर्षानिमित्त एसटी महामंडळाकडून भेट. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांची ट्विट करून माहिती. नवीन वर्षात 30,000 शिक्षक आणि शिक्षकेतर पदभरती होणार. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची माहिती. त्यासोबतच एकही शाळा बंद होणार नाही, शिक्षण मंत्र्यांनी केलं स्पष्ट. कोरेगाव भीमा ऐतिहासिक स्तंभ परिसरात सभा घेण्यास बंदी. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता जिल्हा प्रशासनाचा निर्णय. परदेशातील कोविड प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर शिर्डीचा साईबाबा संस्थान सतर्क. दर्शनाला येणाऱ्या साईभक्तांनी मास्कचा, सोशल डिस्टन्सिंगचा, सॅनिटायझरचा वापर करण्याचं आवाहन. कोल्हापूरमध्ये आजपासून अंबाबाई मंदिरात कर्मचाऱ्यांना मास्क सक्ती. प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांचं मास्क, सॅनिटायझर वापरण्याचं आणि अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर देवस्थानात पुन्हा मास्क सक्ती. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर देवस्थानकडून खबरदारी. पुण्यातल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात भाविकांना मास्क वापरण्याचं आवाहन. उद्भवणारं कोरोनाचं संकट पाहता पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात मास्क सक्तीचा विचार. शिक्षक व कर्मचाऱ्यांचं वेतन करणाऱ्या शालार्थ प्रणालीमध्ये सोमवारपासून बिघाड. शासकीय व खासगी शाळांमधील शिक्षकांचं वेतन रखडण्याची शक्यता. शौचालयाच्या प्रवेशद्वारावरच धुतली जात आहेत ज्यूस सेंटरची फळं. नागपूर विधिमंडळ परिसरातील ज्यूस सेंटरचा धक्कादायक प्रकार. कोरादेवी विकास आराखडा समितीची मुख्यमंत्र्यांसोबत बैठक. बैठकीत देवेंद्र फडणवीस, बंजारा धर्मगुरू, बाबूसिंग महाराज, मंत्री संजय राठोड यांच्यासह इतर नेत्यांची उपस्थिती. बैठकीत विकास आराखड्याबाबत चर्चा. आमदार जयंत पाटील यांच्या निलंबनाच्या निषेधार्थ कागलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आंदोलन. ऐतिहासिक गैबी चौकात कार्यकर्त्यांची निदर्शनं. पुण्यातील वारजेमध्ये स्कूल व्हॅनला आग. व्हॅन खाली असल्यानं जीवितहानी टळली. वायरिंगमध्ये बिघाड झाला. आग लागल्याचा अंदाज. सांगली शहरातील कर्नाळा रस्त्यावरील दत्तनगर इथल्या बंगल्यात 5 ते 6 दरोडेखोरांचा दरोडा. बंगल्यातील लोकांचे हातपाय बांधून सुमारे 4 लाखांचे दागिने लंपास. सांगली शहर पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल. वसई विरारच्या अर्नाळा समुद्रकिनारी जिवंत आणि मृत तारली माशांचा खच. अमरावती शहरात सकल जैन समाजाचा मुकमोर्चा. झारखंडमधील सम्मेद शिखर तीर्थक्षेत्राला पर्यटनस्थळ घोषित केल्याचा मोर्चाद्वारे निषेध. किसान सभेच्या संघर्ष दिंडी पदयात्रेचं वर्ध्याच्या नांदोळीमधून प्रस्थान. अनेक शेतकरी संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी. 2018 पासून रखडलेली पोलीस भरती. 2 जानेवारी पासून यवतमाळला पोलीस विभाग सज्ज. वणीमधून नांदेडकडे कोळसा घेऊन जाणारा ट्रक पांढरकवडा बायपासवरील उड्डाणपुलानजीक उलटला. ट्रक उलटल्यानं कोळसा रस्त्यावर. मात्र या ठिकाणी अवजड वाहतूक केली कशी हा प्रश्न. बुलडाण्यातील सारशिव गावात नळाला पाणी सोडलं नसल्याचा आरोप करत सरपंच महिलेला बेदम मारहाण. सीमा प्रश्न तज्ज्ञ समितीचे सदस्य आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अॅडव्होकेट राम महादेव आपटे यांचं निधन. वयाच्या 97व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. श्रद्धा वालकरचे वडील विकास वालकर आणि किरीट सोमय्या घेणार दिल्ली कमिशनरची भेट. आज दुपारी झाली भेट. महाबळेश्वरमधील दुर्गम भागातल्या गावांसाठी एसटी महामंडळाचा 10 नव्या मिडी बस चालवण्याचा निर्णय. लवकरच या बस महाबळेश्वर एसटी आगारात दाखल होणार. बीडच्या लिंबा गणेशमध्ये ईव्हीएम मशीनमध्ये फेविक्विक टाकल्यानं मतदान प्रक्रिया थांबवण्यात आली होती. आज सकाळी मतदानाला सुरुवात. दक्षिण भारतातील सर्वात मोठ्या नांदेड जिल्ह्यातील श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान माळेगावच्या यात्रेला प्रारंभ. कोरोनानंतर पहिल्यांदाच यात्रा भरल्यामुळे भाविकांची मांदी आली. आटपाडीतल्या रुग्णालयात तंत्रमंत्राने उपचार करणारे संजय गळे आणि अश्विनी गळे यांच्यावर गुन्हा दाखल. नंदुरबार जिल्ह्यात कांद्याच्या लागवडीला वेग. 2 वर्षांपासून कांद्याला योग्य भाव मिळत नसल्यानं यंदा कांदा क्षेत्र कमी होण्याचा अंदाज. खत आणि मजुरीत वाढ झाल्यानं शेतकऱ्यांसमोर संकट. नंदुरबार बाजार समितीत मिरचीची आवक वाढली. मिरची विक्रीसाठी वाहनांच्या मोठ्या रांगा. आवक वाढून दर स्थिर. शेतकऱ्यांनी व्यक्त केलं समाधान. सोन्याच्या दरात विक्रमी वाढ झाल्याचं एकीकडे पाहायला मिळत असतानाच आता दुसरीकडे केळीच्या दरातही मोठी वाढ.
राष्ट्रीय सायकल पोलो स्पर्धेसाठी आलेल्या केरळच्या 10 वर्षीय मुलीचा नागपुरात मृत्यू। फातिमा निदा शहाबुद्दीनला अस्वस्थ वाटत असल्याने रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान निधन। गाडीचा टायर फुटल्यानं झालेल्या अपघातात भावा बहिणीचा मृत्यू। पुणे सोलापूर हायवेवर दौंड तालुक्यातल्या मळद इथली घटना। इंदापूर तालुक्यातल्या गोखळी गावात उपद्रवी बांदराचा उच्छेद, रस्त्याने ये जा करणाऱ्यांना केलं जखमी। रत्नागिरीतल्या वशिष्ठी नदीच्या पुलावरून सापरोली गावकऱ्यांचा जीवघेणा प्रवास, पुरामुळे पूल वाहून गेला तरी प्रशासनाचं दुर्लक्ष, शाळकरी मुलं वृद्ध आणि महिलांचे हाल। भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि बंगळुरू इथे साजरा होणाऱ्या लष्कर दिनानिमित्त रक्तदान मोहिमेचं आयोजन। 24 डिसेंबर रोजी 11 राज्यांमधील 33 शहरांमध्ये भारतीय लष्करातर्फे रक्तदान मोहीम। एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट।